आज आपण कोकणी स्पेशल अंड्याचा रस्सा कसा बनवायचा ते बघणार आहोत। त्याच्यासाठी इथे मी 5 अंडी उकडून घेतलेली आहेत आणि एका अंड्याचे 2 भाग करून घेतलेले आहेत। त्याच्यासोबतच इकडे आपण घेतलेला आहे एक टोमॅटो, हा मीडियम साइज टोमॅटो आहे, बारीक कट करून घेतलेला आहे। त्याच्यासोबतच 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या त्या बारीक ठेचून घेतलेल्या आहेत। कढीपत्त्याची पानं, एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे। त्याच्यासोबतच हा कोकणी स्पेशल कांदा खोबरं मसाला आहे, याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, नक्की चेक करा। त्याच्यासोबतच लाल तिखट, इथे लाल तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता। हळद, चवीनुसार मीठ, एक मोठा चमचा इतपत आपल्याला तेल लागणार आहे। त्याच्यासोबतच या वाटीच्या सहाय्याने मी इथे 4 वाटी इतपत पाणी यूज करणार आहे। पाण्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या चॉईसनुसार कमी किंवा जास्त करू शकता। आता आपण अंड्याचा रस्सा बनवण्यासाठी या ठिकाणी पॅन गरम व्हायला ठेवलेला आहे। त्याच्यामध्ये एक मोठा चमचा इतपत तेल मी गरम केलेला आहे। आता आपण त्याच्यामध्ये लसणाच्या पाकळ्या ॲड करूया। त्याच्यासोबतच हा कढीपत्ता व्यवस्थित मिक्स करून घेऊया। लसूण थोडासा गरम झाल्यानंतर, थोडा परतल्यानंतर आता आपण त्याच्यामध्ये कांदा ॲड केलेला आहे। हा कांदा पण आपण व्यवस्थित परतून घेऊया, चांगला गोल्डन ब्राऊन होईपर्यंत मिक्स करून घेऊया। आता त्याच्यामध्ये आपण इथे पाव चमचा हळद ॲड केलेली आहे, परत एकदा मिक्स करून घेऊयात। त्याच्यामध्ये टोमॅटो टाकूयात, मिक्स करून घेऊयात। कांदा आणि टोमॅटो आपल्याला व्यवस्थित इथे परतून घ्यायचा आहे। टोमॅटो चांगला मऊ झाला पाहिजे इतपत आपण तो परतून घेणार आहोत। आता आपण टोमॅटो टाकलेला आहे, त्याच्यावरती हे मीठ टाकूया, जेणेकरून आपला टोमॅटो लवकर मऊ होईल। परतून घेऊयात व्यवस्थित। टोमॅटो आपला व्यवस्थित परतून झालेला आहे। आपण त्याच्यामध्ये तिखट ॲड करूया। इथे तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता। इथे 2 चमचे तिखट ॲड केलेलं आहे, व्यवस्थित परतून घेऊया। आता त्याच्यामध्ये आपण हा घरगुती कांदा आणि खोबऱ्याचा मसाला, कोकणी स्पेशल कांदा खोबरा मसाला ॲड केलेला आहे, व्यवस्थित मिक्स करून घेऊयात। हा मसाला चांगला परतून झालेला आहे। इथे हा मसाला मी 2 ते 3 मिनिटं व्यवस्थित तेलावरती परतून घेतलेला आहे। आता आपण त्याच्यामध्ये पाणी ॲड करूयात। तर इथे 4 वाट्या पाणी मी ॲड करणार आहे। पाण्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या चॉईसनुसार कमी किंवा जास्त करू शकता। या ठिकाणी मी 4 वाट्या पाणी ॲड करून घेतलेलं आहे। हे मिश्रण आता आपण ऑलमोस्ट 10 मिनिटं तरी शिजवून घेऊयात। आता 10 मिनिटं झालेली आहेत, आपला रस्सा मस्त असा शिजलेला आहे। आता आपण याच्यामध्ये अंडी ॲड करूयात। तर इथे ही 5 अंडी मी उकडवून त्याचे 2 भाग केले होते। आता ही सर्व अंडी आपण याच्यामध्ये ॲड करूयात। व्यवस्थित मिक्स करूयात आणि आता आपण झाकण ठेवून साधारणतः 5 ते 7 मिनिटं हा रस्सा व्यवस्थित शिजवून घेणार आहोत।
झाकण ठेवण्याआधी इथे आपण चवीनुसार मीठ ॲड करूया. पण मीठ ॲड करताना लक्षात ठेवायचं आहे की आपला जो कांदा खोबऱ्याचा मसाला आहे त्याच्यामध्ये पण मीठ आहे, त्याच्यामुळे चवीनुसार आपण या ठिकाणी मीठ ॲड करून आता याच्यावरती झाकण ठेवू आणि 5 ते 7 मिनिटं हे शिजण्याची वाट पाहू. साधारणतः 7 मिनिटं झालेली आहेत. आपण चेक करूयात आपला रस्सा रेडी झालाय का ते. तुम्ही बघू शकता रस्सा अतिशय मस्त असा दिसतोय, खूप छान हा रेडी झालेला आहे. कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता. याच्यामध्ये तुम्ही पाण्याचं आणि कांदा खोबऱ्याच्या मसाल्याचं प्रमाण तुमच्या चॉईसनुसार कमी किंवा जास्त करू शकता. हा रस्सा मस्त असा रेडी झालेला आहे. आता आपण तो सर्व करूयात. हा कोकणी स्पेशल अंड्याचा रस्सा रेडी झालेला आहे. तुम्ही बघू शकता खूप टेम्पटिंग, खूप मस्त असा दिसतोय. हा रस्सा तुम्ही भाकरीसोबत किंवा भातासोबतही खाऊ शकता. जर तुम्ही भाकरीसोबत खाणार असाल तर थोडंसं घट्टसर असा बनवा, खूप छान लागतो. नक्की ट्राय करून बघा कोकणी स्पेशल अंड्याचा रस्सा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.